सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67। हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316। देवगडात महाविकास आघाडीला मोठा झटका बसलाय। ठाकरे गटाचे एक नगरसेवक अपात्र ठरलेत, तसे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्याने मोठी खळबळ माजली आहे। त्यामुळे देवगडची राजकीय समीकरण बदलतील का? नगरसेवक अपात्र ठरण्याची कारण काय आहेत पाहूया। देवगडात सध्या राजकीय खळबळ माजली आहे। त्याला कारण ठरलंय ठाकरे गटाचे नगरसेवक अपात्र ठरण्याचं। ठाकरे गटाचे नगरसेवक रोहन खेडेकर यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे। घराचे अवैध बांधकाम केल्याप्रकरणी त्यांना अपात्र ठरवण्यात आले। माजी नगरसेवक योगेश चांदोसकर यांनी दाखल केलेल्या दाव्याबाबत झालेल्या सुनावणीनंतर ही कारवाई करण्यात आल्याची माहिती प्रशासकीय अधिकारी उमेश स्वामी यांनी दिली। या निर्णयामुळे देवगड जामसंडे नगरपंचायतमध्ये भाजपचे 8 आणि सत्ताधारी ठाकरे गटाचे 8 असे समसमान बलाबल झाले। त्यामुळे आता भविष्यात देवगड जामसंडे नगरपंचायतमध्ये राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता व्यक्त होते। दरम्यान या निर्णयाच्या विरोधात न्यायालयात दाद मागू असं सत्ताधारी गटाचे गटनेते संतोष तारी यांनी बोलताना सांगितलंय। देवगड जामसंडे नगरपंचायत निवडणुकीनंतर अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या। केवळ एका जागेनं भाजपकडून नगरपंचायतीवरची सत्ता निसटली होती। आता राज्यातल्या सत्ता संघर्षानंतर देवगडच्या राजकारणात आलेलं हे नवं वळण सत्तेची समीकरण बदलणार का हे पाहावं लागेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।